नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणी आपल्या यूट्यूब चॅनलवर मी विनय घाडीवकर आपले खूप खूप स्वागत करतो. तर आज आहे गौरीपूजन. काल आपण ज्या गौरी आणल्या आहेत त्यांना आज सजवून त्यांची पूजा केली जाते. तर गौरी आज लेट होणार तर रात्रीच आम्ही सजवून ठेवलेली. तर आता त्याची जस्ट पूजा झालेली आहे आणि आता ओसा भरायचं काम चालू आहे. तर सगळे लग्न झालेले कपल आहेत ते ओसा भरायचं त्यांचं चालू आहे. त्यात आपला बाबू पण आहे, त्याचं गेल्या वर्षी लग्न झालं आहे आणि यंदा त्याचा नवीन ओसा आहे. तर आता आपल्याला तो बघायला मिळेल कसा भरतात ते. आणि बाकी अजून 2-3 कपल पण आहेत, त्यांचे पण नवीन ओसे आहेत आणि बाकी बरेच आहेत जे खूप आधीपासून ओसा भरत झाले आहेत. अशा बऱ्याच जणांची गर्दी झाली आहे घरात. तर आपण बघून घेऊया कसा ओसा भरला होता ते. आई तशी नाही नाही करून घे उशीर झालो. नाही पूजा करून घेऊ. मोठी पूजा करून घ्यावा. औषध देवतो तो सांगतो. हा बा आता त्याचं काय तर होऊन घे. आता उगाच ती घाई नको. रुमाल आधी काढल्याकडे दे. रुमाल काढ रे. ए बाबू रुमाल घे तो. हो जरा धीर धरा. धांदल करती सगळ्या गोष्टीची. पाव शिलो तो भिजा छत्री या भिजला तो भिजला. सावकाश प्रत्येक सुपात तो एक काढ. मी सांगते तुला त्यातला एक काढ. एकदा दरवर्षी करून माहित नाही माका इथे. सुपातला काढ घ्या. ती सुपा उचली तू काढ पाणी येते खायचं पाणी धरलं काढ घ्या. तू सुपातली काढ. नमस्कार करा सासू हा काय सगळ्या आल्या हो. सासऱ्याच्या नमस्कार करा. ठेव खाली ठेवा. पाया पडा पाया पाडा. दोघांनी. खाली चला आता घेऊन तरी चला. आणि गुळगुळ्यात नाही केलं हळू एखाद होत आता घेऊ काय आता काय नाही. आता घे. आता तुझ्या हातात घे ना. बुलबुल झाली बाबा. बुलबुल जा म्हणून सांगतो. खाली बघा पुढे झालं आता तू दे औषधाच्या हातात. मग तुका काय तर घाली आता घेऊ काय ना. तू घे मग तू बस. काळात पिंजर घालायची ये बाबा खाली बस. आई जरा उलटी सुलटी सांगते ते काय मग कसं समजत नाही. आमचा गोंधळ होता त्याच्यात. आम्ही एकदाच पहिलं ओवाळलं. काय समजतं हा, बस तू आधी जाऊ नका. आधी हळद पिंजर घाल मग उचल. जरा पुढे ये रे बाबू, पुढे बघ. हळद लावू नको अगो. फक्त हळद लावू नको. पिंजर आणि तांदूळ लाव. हार उद्या घालू काय गणपती ठेवून देऊ. लावलं ना आधी ओवाळा दे असं. वशिला हो तुम्ही मग बघून दे. सुख बसत तर बघ बघ जाऊ बघ. का? कसं काय नाही बाजूक राहू दे. आता आता काय आणलं तर तू ठेव. काय घालता बघूया रिया अरे तू पडदाच बघत होता ना. बघूया रे देखो रे लाव नाही कसं लावायचं. मी लावलंय. हे तू पड रुमाल काढायला लाव. हे काय आतमध्ये ठेव. या कर. मांडीवर घे तुझ्या ओस होतं. मांडीवर घे. आधी नको तसं. तसंच घे बाबा तू पाया पड गो त्याच्या. अजून वाकान असा काय झाला ना. आता सगळ्यांच्या वाकाचा दोघांचा लागणार. हो सगळ्यांनी. आता झाला. आता ती त्याच्या हातात दे. हा आणि टाकून ते मी देवळात जावा काही पण आता जावा. मग आता सगळ्यांच्या गणपती घेऊन जावा. सगळ्यांच्या मग द्यायचं. आधी देवळात जावा सर्व आणि मग 5 गणपतींच्या गौरींच्या पाया पडा. चला, मी वावरतलंय. आता तुम्ही जुनं जावा. चला घ्या घे. तू घे. तुझं मानव जाते. नको करा आम्ही जाते. जा ही काय सांगणार. अरे का सांग काय ती काय
हो पप्पानू देवळात जाऊन येतं तर जाऊन आलो. आधी ना आरत झाल्याशिवाय नाही आरत यांका सगळ्यांका ह्या औषध देतो रस्त्यावर देवळात जाऊचा. आधी नको जाऊ. आधी काय द्यावं? झालं बाहेर बसायचं. दिवसाला काय जरा थोडा वेळ थांबा तुम्ही असलात ना की जरा गजाली निघतो काय काय मजा येतात. तुमचा ना चुकून आले उसळ कोणती पातळ उत्सव हे भाजी नाही मग पाव बुडूक बरे ना पातळच होईल खाऊन द्यायची तिथे आणि काय तिखट आणि करायचं हा वाजर एवढं मसाला ज्यादा मारायचं आता तिथे ठाम अजून याने घेऊया ओसा आणि मग नव्यांका घेऊया. यांना उशीर लागतो ना नव्याला यांका. माका जरा लवकर सोडा. कोणाला लवकर सोडा? हो ते काढून त्याच्या तुपात ठेवून द्यावा. हो हो मस्त रे. कधी काढलं आता काढला नाही जून मध्ये. हळवाच्या पाण्यामध्ये काढलंय बघ. एवढं मोठं पान मिळालं बरं. चोरून तास गाणं पण आहे. अजून बराच काय होता तर टाकलंय नाही. हे बाबू ही अगरबत्ती सगळं ठेवू द्या. हे सगळे अगरबत्ती नेऊन ठेव. मी काही नाही सगळे नेऊन ठेव. ठेवा ना तुम्ही. आरच म्हणा ह्याच्यातच ठेवा. हे तिकडे नेऊन ठेवू द्या बाहेर. हे ओमेगी बाहेर घेते. तुळशीकडे नेऊन ठेव. दरपाटी घे. तिथं याच्या बाजूला दर्शन माझे मन लांबला उर्दी जय देव गौरी कुमरा चंदनाची उठी कुंकुम केशरा हिरे जडका मुकुटा शोभा शोभरा पुरे चरणी गावया जय देव मंगलमूर्ती दर्शन माझे मन लांबला उर्दी जय देव दुर्गे दुर्गत भारी संसारी नामनाथे अंबे करुणा विस्तारी वारी वारी जन्म मरणाची वारी आई पडलो आता संकट निवारी जय देव सुरवरी सुरवरी ईश्वर वरदे तारक संजीवनी जय देव झाली नटांगण हरी नटरण डोळ्यान पाणी अडकवा तुझे नवे आलिंगन आनंद पूजन भवे वाळी रमणे नमः तमयो माता पिता तमयो बंधू सखा तमयो विद्या तमयो सर्व मम देव हरे नमाच्या मनसे निधीना विदा गणावा दर्शन करोडी यज्ञं समर्पयामि नारायणाय समर्पयामि मोरया रे बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे मंगलमूर्ती मोरया गौरबाई माते की जय सदा सर्वदा योग तुझा घडावा तुझे कारणी देह माझा पडावा उभे शिव नको गुणवंता अनंता रघुनायका मागणे आता जय जय रघुवीर समर्थ मोरया मोरया मी बाळताणे तुझीच सेवा करू काय जाणे अन्याय माझे कोट्यान कोटी मोरेश्वरा बाळ तू घाल कोटी मंगलमूर्ती गौरबाई माते की जय अच्युतम केशव म्हणायच्या आधी दोन मोरया मला आहे नाही माहिती. नंतर आम्ही इकडे द्या रे बाबा. झालं तुला बाहेर चला. एकाच योग देवा. बाबू जरा थांब
हे विनू ह्या चालू आहे. त्यांका घेऊन जा एवढा का बंद करतो मग. बंद करू झाला तो उसो घ्यावा चला प्रत्येकाने आपापल्या काम तिकडे काय चला हा आरती झालं निवेदनाचं काम सुरू झाला आरतीवाल्यांका द्या. मी सांगते ना आरतीवाल्यांका उसळ पाव होय की नाही रे. कारण सकाळी कोण खाणार नाही ते सकाळी ना माका ठेवून दे मी काय कारण मी जेवतले येत नाही ही हो हो आधी पहिलं ह्या सोड. हा तू बाबा गिरे त्यांना पाठवून पाठवून चला तू आता माझ्या लावा. हे खडे रे बाबा आपला कुठे गेला माहिती नारळ